हाय फ्रेंड्स, मी प्रणिता, पॅरेंटिंग टिप्स इन मराठी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर दर सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी प्रेग्नन्सी केअर आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरोदरपणात पोटात का दुखतं, प्रेग्नन्सीच्या पूर्ण 9 महिन्यामध्ये पोटात दुखण्याची काय कारणं असू शकतात, गरोदरपणात पोटात दुखल्यावर आपण काय उपाय केले पाहिजेत आणि कधी डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. तसंच व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. गरोदरपणात पोटात दुखणं हे नॉर्मल आहे, तितकंच काळजी करण्याचं देखील आहे. गरोदरपणात पोटात दुखण्याचं कारण कधी कधी साधं अजीर्ण किंवा गॅस देखील असू शकतं. तसंच कधी कधी गरोदरपणात पोटात दुखण्याचं कारण हे मिसकॅरेज देखील असू शकतं. पण थोड्याफार प्रमाणात पोटात दुखत असेल तर लगेच घाबरून जाऊ नका, बऱ्याच वेळेला ते नॉर्मल असतं. गरोदरपणाच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये म्हणजेच पहिल्या तिमाहीमध्ये तुम्हाला जर पोटात पेटके आल्यासारखं जाणवत असेल तर ते नॉर्मल आहे. त्यामुळे जसजशी बाळाची वाढ होते तसतसं दुखणं अजून वाढायला लागतं. पण हे सगळ्यांच्याच बाबतीत घडेल असं नाही. बरेचदा पहिल्या तिमाहीमध्ये गॅस झाल्यामुळे, बद्धकोष्ठतेमुळे किंवा रिलेशन ठेवल्यामुळे सुद्धा पोटात दुखू शकतं. गरोदरपणात गॅस किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास हा प्रोजेस्टेरॉन नावाचा हार्मोन्स शरीरात वाढल्यामुळे होतो. त्यामुळे गॅस किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास झाला असेल तर भरपूर पाणी प्या, ज्यूस प्या, फायबरयुक्त पदार्थ खा, व्यायाम करा. त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आणि गॅसपासून तुम्हाला आराम मिळेल. त्यानंतर बरेचदा दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये गर्भाशयामध्ये बाळाच्या वाढणारा आकार, बाळाचा वाढणारे वजन यामुळे स्नायूंवर दाब पडतो आणि त्यामुळे पण पोटात दुखतं. बऱ्याचशा स्त्रियांना तिसऱ्या तिमाहीमध्ये ब्रॉक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन, त्यालाच मराठीमध्ये सरावकळा असं म्हणतात, या सरावकळा चालू होतात. पण सरावकळा ह्या लेबर पेनपेक्षा वेगळ्या असतात. लेबर पेन एकदा चालू झाल्या की कंटिन्यूअस कळा येत राहतात आणि पोटात खूप दुखतं. पण सरावकळा तशा नसतात, थोड्या वेळासाठी या काळा येतात आणि तुम्ही त्यावेळी आराम केलात, भरपूर पाणी प्यालात तर या काळा निघून जातात. काही स्त्रियांना दुसऱ्या तिमाहीमध्ये या काळा चालू होतात. पण काही स्त्रियांना डिलिव्हरीच्या आधी काही दिवस या सराव काळा चालू होतात. माझा एक्सपिरियन्स विचारलात तर मला एक डिलिव्हरीच्या काही दिवस आधी सराव काळा चालू झाल्या होत्या आणि त्या काळा जेव्हा चालू व्हायच्या तेव्हा असं वाटायचं की आता काही तासांमध्येच डिलिव्हरी होईल. पण जेव्हा या काळा चालू व्हायच्या तेव्हा मी पहिले चेक करायची की ॲक्च्युअल लेबर पेन आहेत की या सराव काळा आहेत. त्यासाठी मी डाव्या कुशीवर थोडा वेळ झोपायची, आराम करायची. कारण असं केल्यामुळे काय व्हायच्या, त्या सराव काळा असायच्या त्या सराव काळा निघून जायच्या. त्यामुळे तुम्हाला पण अशा काळा चालू झाल्या तर हा उपाय नक्की करून पहा. आणि असं करून जर तुम्हाला फरक पडला तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण कोणकोणत्या कारणांमुळे पोटात दुखू शकतं ते पाहूया. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे जर गर्भपात होणार असेल तर गरोदरपणाच्या पहिल्या तिमाहीमध्ये ओटीपोटात पाटीत खूप दुखतं, ओटीपोटात पेटके येतात, याशिवाय रक्तस्राव होतो. कधी कधी हा रक्तस्राव हलके डाग असतात किंवा कधी कधी खूप रक्तस्राव होतो किंवा कधी कधी रक्ताच्या गुठळ्या देखील जातात. त्यामुळे असं काही होत असेल तर लगेचच डॉक्टरांकडे जा, वेळ वाया घालवू नका. त्यानंतर जर गर्भवती स्त्रीला 37 वीक पूर्ण होण्याआधीच सतत ओटीपोटात कळा आल्यासारखं जाणवत असेल, पाठीत सतत दुखत असेल, तर हे सगळं वेळेआधी डिलिव्हरी होणार असेल तर अशा प्रकारे पोटात दुखतं. त्यानंतर युरिनच्या जागेच्या इथे जर इन्फेक्शन झालं असेल तरी देखील ओटीपोटात दुखतं. लघवी करताना जळजळ होते, लघवीला वास येतो, कमरेच्या एका बाजूला दुखतं. त्यामुळे असं काही जाणवलं तर लगेच डॉक्टरांकडे जाऊन चेक करून घ्या की युरिन इन्फेक्शन तर झालं नाही ना, कारण युरिन इन्फेक्शनमुळे देखील पोटात दुखतं. आता गरोदरपणात पोटात दुखत असेल तर काय उपाय केले पाहिजेत? सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुमच्या पोटात दुखतं आहे आणि तुम्हाला त्याचा खूप त्रास होतो आहे तर लगेचच तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. पण कमी प्रमाणात पोटात दुखत असेल तर तुम्ही काही उपाय करू शकता. जसं की जर तुम्हाला फॉल्स लेबर पेन किंवा सराव काळा चालू झाल्या असतील
तर तुम्ही थोडा वेळ डाव्या कुशीवर झोपून राहा, आराम करा, म्हणजे पेन निघून जाईल. त्यानंतर जर तुम्हाला ओटीपोटात पेटके येत असतील तर तुम्ही कोमटपणाने आंघोळ करा, तसंच दुखणाऱ्या भागावर गरम पाण्याच्या पिशवीने शेकवा, त्यामुळे पण आराम मिळेल. त्यानंतर व्यायाम करा, चाला, योगा करा, पण व्यायाम करताना डॉक्टरांशी बोलून मगच व्यायाम प्रकार करा, किंवा ज्यांना चांगल्या प्रकारे व्यायाम येतो त्यांच्याकडून तुम्ही शिकून मगच करा. स्वतःच्या मनाने कोणताही व्यायाम करायला जाऊ नका. त्यानंतर गरोदरपणात सतत लघवीला होते, त्यामुळे लघवीला जाणं टाळू नका, कंटाळा करू नका, सतत लघवीला जा. त्यानंतर भरपूर पाणी प्या. जर तुम्ही पाणी कमी प्यालात तर तुम्हाला लवकर सराव कळा चालू होतील. त्यानंतर भरपूर खा. भरपूर म्हणजे पोट गच्च होईपर्यंत नाही, तर थोडं थोडं खा, पण फायबरयुक्त खा, पौष्टिक पदार्थ खा. यानंतर आता आपण तुम्ही डॉक्टरांकडे कधी गेलं पाहिजे, असं कोणती लक्षणं दिसल्यावर तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे ते पाहूया. सगळ्यात पहिलं म्हणजे जे मी मगाशी म्हटलं की तुम्हाला खूप जास्त पोटात दुखत असेल, असह्य होत असेल, तर तुम्ही लगेचच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. त्यानंतर जर लघवीला गेल्यानंतर युरिनमधून रक्त पडत असेल तरी देखील तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. त्यानंतर पहिल्या तिमाहीमध्येच तुमच्या पोटात वरचेवर दुखत असेल, योनिमार्गातून रक्तस्राव होत असेल, तरी देखील तुम्ही लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची आणि घरच्यांची काळजी घ्या. थँक्यू.